बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. एवढी वर्ष मी मालवणमध्ये राहतो, पण मेढा येथील घुमटीबाबत आपल्याला माहिती नव्हती. महाराजांच्या या वास्तूचा प्रसार व्हावा आणि त्याचं जतन व्हावं अशी मागणी शहरातील नागरिक प्रदीप मयेकर यांनी केली आहे. माझं नाव प्रदीप तरनाथ मयेकर. मला अशी एक आवड आहे, म्हणजे अशी भटकंती करायची. मालवण आपली ही म्हणजे पावनभूमी आहे. इथे शिवाजी महाराजांचे पाय लागले. तर इथे जे जे काय महाराजांच्या वास्तू आहेत किंवा काय आहेत असं मला शोध घेण्याची आवड असते. तर एवढी वर्ष मी इकडे येतो आहे, पण मला काय माहिती नव्हतं. तिकडे पद्मगड, पद्मदुर्ग वगैरे ते सगळं माहिती होतं. सहज येता येता मला इथे घुमटी दिसली. म्हटलं काय विषय आहे, तर म्हटलं आपण शोध घेऊया. तिथे मी गेलो आणि तिथे बाळा मुळेकर नावाचे काका आहेत, तर ते बाजूला होते. तर त्यांनी मला ती माहिती सांगितली की जेव्हा शिवाजी महाराजांनी मालवणमध्ये पाय ठेवला आणि मुघलांच्या किंवा पोर्तुगीजांच्या आक्रमणासाठी आपल्याला इथे काहीतरी म्हणजे नाविक दल तयार करायला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी इथे मायनाक भंडारी म्हणा किंवा इथले मच्छीमार समाज म्हणा त्यांना जवळ करून इथे त्यांनी नाविक दलाची स्थापना केली. तर ते काका म्हणतात त्याप्रमाणे इथे त्या कुर्टे नावाच्या बेटावरती तिथे महाराज ध्यानस्थ बसलेले असायचे. ते कधी होते, काय होते, कोणाला काय माहिती नाही. मग तिथे त्यांचं काहीतरी नाव राजा कर्ण महाराज असं काहीतरी त्यांचं नाव होतं. तर त्यांनी तिथे त्यांच्याशी बोलणं केलं आणि त्यांना समाधी घ्यायची होती. तर महाराजांनी त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर आता काय किल्ला उभा करायचा आहे. मग ते सांगितल्याप्रमाणे कांदळगावपर्यंत इतिहास सगळा तो आहेच आपला. तर महाराजांनी त्यांची आधी मी संजीवन समाधी आहे, त्यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. ती घेतल्यानंतर मग किल्ल्याचं बांधकाम झालं. ते साधारण मला वाटतं 1664ला वगैरे झालं आहे. ते 3-3.5 वर्ष काहीतरी लागले आहे. त्याच्या आधीपासून ही समाधी म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इथे आहे आणि वास्तू पण पुरात. आणि जर बघितलं तर ही पूर्ण समाधी शिवपिंडी सेम कांदळगावच्या रामेश्वरसारखीच ती आहे. तर आता एक आमची अशी इच्छा की महाराजांची वास्तू आहे, तिचा पुढे प्रसार व्हावा, सर्व जनतेपर्यंत पोचावा. धन्यवाद.